जाते पण त्यांच्याकडे पैसे असतातच कुठे? असते तर अथर्वला आज पैशांची अडचण आली असती का? तो त्यांचा प्रश्न आहे देविका. दादा बघेल ना अथर्वला कशी मदत करायची ते. ही माणसं ह्या घरासाठी काहीच करत नाहीत असं म्हणून आपल्याकडे कोणी बोट दाखवायला नको म्हणून मी हे सगळं करतोय. आता आपण म्हणायला मोकळे आहोत ना की आम्ही उभे राहिलो ना तुमच्या पाठीशी खंबीरपणे मदतीला. आपल्या नवीन घराचे ईएमआय किंवा त्याचे डाऊन पेमेंट करणं आपल्याला तेव्हाच शक्य होईल जेव्हा ह्या घराच्या ईएमआयचं बर्डन आपल्यावर नसेल. त्यावेळेला ह्या घराचा पूर्ण ईएमआय अथर्वलाच भरावा लागणार आहे. कळतंय का तुला? तो तयार होईल यासाठी? त्यांच्याकडे पर्यायच नसेल, त्यांना ते करावंच लागेल. आणि म्हणूनच आता ही मदत करून मी त्यांच्यावर प्रेशर आणतोय. कैकईचा वर राखून ठेवतोय इनडायरेक्टली. आपल्याला जेव्हा गरज भासेल त्यावेळेला तो मागून घेण्यासाठी. योग्य वेळ आल्यानंतर दादाकडून आणि अथर्वकडून ही मी केलेली मदत मी बरोबर वसूल करून घेणार आहे. कळतंय का तुला? शांत होतंय का आता तरी डोकं? पण हे असं होणार खरंच? सगळं होईल. फक्त तू ना तुझा तो फालतू इगो प्रत्येक गोष्टीत मध्ये मध्ये आणू नकोस. पेनी वाईज आणि पाऊंड फुलिश सारखी वागू नकोस. मी काय काय करतो ना ते जरा लक्षपूर्वक पहा. कळलं का? रोहन, तू सुद्धा आता जरा जबाबदारी घेत जा. या सगळ्या गोष्टींमध्ये जरा लक्ष घालत जा. आणि म्हणणे तू इथे नसतोस पण म्हणजे या सगळ्याकडे पाठच फिरवायची असं नाही होत ना बाबा. हो, आपल्या घरात ह्या ना त्या कारणावरून पैशांवरून नेहमी भांडणं होत असतात. नवीन काय आहे त्यात? आणि मला सांगा, मी कशा कशात लक्ष घालणार आहे हो? मला काही दुसरी कामं आहेत की नाही? आणि बेसिकली मी जर या घरात राहत नाही मग मी पैसे का द्यायचे? जी लोक या घरात राहतात त्यांनी पैसे द्यावे. सिंपल. तू काय पेईंग गेस्टेस? राहिलास तरच पैसे देणार? आई अगं, जाऊ दे आई, जाऊ दे. रोहन, इट्स ओके, नो प्रॉब्लेम, आम्ही करतो मॅनेज. हे सिमरन, चल आज चल. घरात ना खूप नेगेटिव्ह वाईब आहे, मला जमत नाही इथे. ए अथर्व, जा जा जा, तू तुझा आवर जा जा, घ्यायचं ना तुला. हो. अशी वेळ आधी कधी झाली नव्हती आपल्या. काय सुरू झालंय नव्याने? हा असाच ससेमीरा मागे लागणार आहे का आता? अरुणा, असं नको म्हणू सगळं. तू निघेल काहीतरी कायमस्वरूपी मार्ग निघेल. अथर्वची नोकरी आहेच, बघू बघू, होईल होईल, काहीतरी होईल. अथर्व. थँक्स. आता झालाय ना प्रॉब्लेम सॉल्व, झाली ना पैशांची सोय. मग कसलं इतकं टेन्शन घेतोयस? का असा मूड केलायस तू?
अथर्व तू असं ऑफिसला गेलास तर मी इथे दिवसभर कसं काय राहीन छान? हो झाली सोय, पण अगं आत्ता काकांनी पैसे दिले आणि ते परत करावे लागणार आहेत आपल्याला, आणि ते केले नाही ना तर काकू खरोखर जीव घेईल त्याचा. हो मग करू ना आपण काहीतरी, होईल काहीतरी सोय होईल. हो आत्ता करू काहीतरी, पण पुढचं काय? पुढच्या महिन्याचा EMI लगेच तोंड उघडून समोर उभा अस, आणि तेव्हा आपल्या हातात काहीच शिल्लक नसणार. मग परत हे सगळं. अथर्व तू खूप स्ट्रेस घेतोयस. आजचं आत्ताचं जग ना, मला माहितीये प्रश्न आहेत पण ते सुटतील. हे बघ तू शांतपणे ऑफिसला जा, छान काम कर. तू काम करायला सुरुवात केलीस की हे सगळे विचार निघून जातील. शांतपणे तिकडे तो विक्रांत असणार, ज्याचं आयुष्यात मला कधीच थोबाड बघायचं नव्हतं ना, तो आता मला रोज दिसणार. आणि तो आता माझा बॉस आहे म्हटल्यानंतर मला त्याचं ऐकावं लागणार. आणि तू विक्रांत आहे, तुला वाटतं तो मला सुखाने काम करू देईल? पहिल्याच दिवशी एका आठवड्याचं काम करून घेतलं होतं त्याने माझ्याकडून. तर मग तो सोडून दे ना हा जॉब, मिळेल तुला दुसरा. अगं अनन्या एवढं इझी नाहीये जॉब सोडणं, म्हणजे हा जॉब करता करता मी दुसरी नोकरी बघू शकतो, पण माझं कॉन्ट्रॅक्ट झालं या कंपनी बरोबर, म्हणजे एक महिना आधी नोटीस द्यावी लागेल जॉब सोडायचं असेल. आणि एवढ्या पगाराची नोकरी पण मिळाली पाहिजे ना मला. बॅक टू बॅक अशा नोकऱ्या सोडल्या तर CV वर पण परिणाम होतो ग, ते चांगलं दिसत नाही. सगळीकडे पहिला हाच प्रश्न विचारतात की आधीची नोकरी का सोडली, तेव्हा काय सांगू मी? काय बॉसच्या मुलीबरोबर लग्न केलं म्हणून नोकरीवरून काढून टाकलं? अथर्व मला माहितीये तू कात्रीत सापडलीस, आणि मला हेही माहितीये की हे सगळं माझ्यामुळे माझ्या आई बाबांमुळे झालंय, आणि यासाठी मला गिल्टी वाटते. आणि मला ह्या गोष्टीचं गिल्टी वाटतंय की तू या घरात आल्यापासून मी तुला सुखात ठेवूच शकलो नाही. म्हणजे घरातले प्रॉब्लेम, बाहेरचं टेन्शन. आणि अनन्या मी तुला खरं सांगू का, विक्रांत हा जॉब हे EMIs ह्या सगळ्यापेक्षा मला जास्त त्रास ह्या गोष्टीचा होतोय की तू इथे आल्यापासून तुझा एकही दिवस आनंदात गेला नाही. कोणी सांगितलं तुला? मी दुःखी दिसते तुला? अथर्व आपण लग्न केलं तेव्हा आपल्याला माहिती होतं की आपल्याला काय प्रॉब्लेम फेस करायला लागले. आपल्याला माहिती होतं की सगळ्यांनी आपल्याला ऍक्सेप्ट करायला, सगळं सुरळीत व्हायला वेळ लागेल. माहिती होतं की नाही? आणि तरीही आपण एकमेकांशी लग्न केलं का? कारण आपलं एकमेकांवर प्रेम होतं म्हणून. आणि होतं कशाला, प्रेम आहे हो की नाही? बरं अजूनही प्रॉब्लेम संपलेले नाही, तरी आपल्यातलं प्रेम कमी झालंय का? सांग ना झालंय का कमी? नाही ना. मग येऊ देत ना प्रॉब्लेम्स, आपण एकत्र फेस करूया. आणि इतकं सगळं होऊन सुद्धा आपलं प्रेम टिकू नये अथर्व. मग जेव्हा सगळं छान सुरळीत होईल तेव्हा आपलं मॅरिड लाईफ कसं असेल इमॅजिन. अथर्व सगळं छान होणार, ही एक फक्त फेज आहे जी निघून जाईल. फक्त आपण एकमेकांसोबत छान राहूया. चलावर अनन्या, तू किती सगळं सोपं करून टाकतेस ग, म्हणजे असं सॉर्टेड. आणि तू अशी छान बोलायला लागलीस ना की मला खूप छान वाट. बरं आता खूप छान वाटून घेऊ नकोस, कारण ऑफिसला जायला उशीर होतोय. 2 मिनिटांनी काही फरक पडत नाही. 2 मिनिटं मी माझ्या बायकोला जर का मिठी मारली तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही. अथर्व अरे गवारीची भाजी चालेल का डब्यात? हो चालेल. लोक म्हणतात ना ते खरंय, लग्नानंतर सगळा रोमॅन्स असा कोबी भेंडी आणि गवार मध्ये वाया जातो ना तो असा. बरं आता आवरून ये बाहेर, मी आईंना मदत करते. आणि हो घरातून बाहेर जाताना एक गोष्ट विसरू नकोस. काय घेतलं मी सगळं, घड्याळ, पाकिट, रुमाल, फोन.
ही स्माइल असाच स्माइल करत राहतो. तो असा छान हसत घराबाहेर जाशील तर मलाही छान वाटेल. आई मी कांदा टोमॅटो चिरून ठेवलाय भाजीसाठी आणि कणिक एवढी पुरे. काय झालंय आई? आई सकाळी जे काही झालं त्यामुळे अपसेट आहात ना? अहो पण खरंच नका काळजी करू आणि बाबांना सुद्धा सांग ना. अथर्व आहे ना आणि अथर्वच कशाला, आता मी सुद्धा आहे. तर अथर्वला जॉब सुद्धा लागलाय, सगळं मार्गी लागेल, सगळं व्यवस्थित होणार आणि अप्स अँड डाऊन्स कुठे नसतात आई. सगळ्या गोष्टीचं सोल्युशन आहे आणि ते निघणार खरंच. ही सुगंध आली नाही अजून, काही वेळ आहे का यायची? म्हणून मी म्हणत होते नकोच या काम करायला बायका. एक तर भरमसाठ काम घेतात, झेपलं नाही की मग वेळेत येत नाहीत आणि आल्या की कसं तरी काम उरकून निघून जातात. म्हणून वाटत होतं मला की नकोच ही बाई. आणि आपल्यालाही सवय होते मग, आपण अवलंबून राहायला लागतो त्यांच्यावर, मग जास्त अडचण होते आपली. अरे नाही ना, अरे सकाळ सकाळ तर लई मोठा मॅटर झाला बघ. अरे ती समोरची बिल्डिंग नाही का, अरे अशोका हा तीच ती. अरे त्या बिल्डिंग मधल्या 37 मधल्या त्या बाप्यानं तुझ्या बायलीला हाणलं ना. अरे होय. अरे नाही बाबा, म्या नाही गेली, ती लिफ्ट होती बंद. कोण झाली एवढं माळ्या चढून वरती मरग तिकडं. अरे काय सांगू तुला, ती बाई तर लईच पॉवरफुल बघ. अरे त्या बाईनं त्या बापाच्या डोक्यात घातला पालवर फाट. होय काय होणार आहे, फुटलं डोकं आणि दोघं बी गेले इस्पितळात. काय खाली? हा तेच. नाही नाही, अरे बाकी काही इन्फॉर्मेशन नाही मिळाली. बरं ऐक, एवढं काम संपवते जाते सांगते तुला मग. होय होय चल ठेवते बाय. ठीक आहे, वेळ झाली तुझी यायची. कधी करणार आहेस केअर कचरा? आणि आलीस ती फोनवर बोलत बसलीस, असं करतात का? आओ मॅडम, ती बसच आली नाही म्हणून उशीर झाला बघा. आणि हा जरा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट कॉल होता. अहो काय झालं माहितीये त्या समोरच्या बिल्डिंग मध्ये की नाही? काय काय झालं समोरच्या बिल्डिंग मध्ये? अहो मॅडम त्या समोरच्या बिल्डिंग मध्ये 37 फ्लॅट आहे ना त्या बा. ऐक ऐक, दुसऱ्यांच्या घरात काय चाललंय यात आम्हाला अजिबात रस नाही. आणि तुला तरी कशाला हव्यात चर्चा ग? जर्नल नॉलेज मॅडम. अहो मॅडम थोडं तरी जनरल नॉलेज असायला पाहिजे, नाही तर समजे येड्यात काढतात बघा. म्हणूनच उशीर होतो तुला. जनरल नॉलेज मिळवण्याच्या नादात त्याच्याशी बोल, त्याच्याशी बोल, वॉचमनशी बोल, गाड्या धुणाऱ्याशी बोल, हेच चालू असतं ना. या बया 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 बया, म्हणजे म्या आता दोन घटका कुणाशी बोलायचं पण नाही काय? आणि या बघा मॅडम, म्या कोणाशी बोलते हा माझा पर्सनल मॅटर आहे. त्यात कोण मी अजिबात बोलायचं नाही, मला अजिबात आवडणार नाही बघा. ए अरू अरू, आता ती आली ना कामावर, मग करू दे ना तिला तिचं काम. कशाला उगीच कटकट करतेस? अगं देविका वाजले किती बघ, दुपारी करायचंय का केर कचरा? ए बाई जा तू, तू काय 3-4 दिवस काम केलंयस ना त्याचा पगार देते मी तुला उद्या, पण तू आत्ता जा, नकोय आम्हाला कामाला बाई. अगं अरू, आता ठेवलंय ना तिला कामावर, मग पुन्हा पुन्हा तेच कशाला बोलतेस? अगं ती कधी आली बघतेस ना, दुपारी करायचंय का केर कचरा?
हे बघ, तिने नीट काम केलं असतं, वेळेत केलं असतं तर माझं काही म्हणणंच नव्हतं. ही अशी बेभरोशी, हिला कशाला पूर्ण पगार द्यायचा आपण? आणि आता माझा पाय बरा आहे, नाही दुखते, मी करेन सगळी कामं. जा तू. ए थांब ग तू, थांब. मॅडम काहीतरी एकदा फिक्स सांगा. जाओ का थांबू, उगाच माझा टाइम वेस्ट करू नका. तू जा, आम्हाला काम करायला बाई नकोय. पण आम्हाला दोघींना बाई हवी आहे. हो हो हवी आहे. अगं का हट्ट करतेस देविका? अरु आपण एक काम करू, तुला नसेल ठेवायची नको ठेवूस, पण आम्ही ठेवू. म्हणजे? सुगंधा या घरात माझी आणि सिमरनची पर्सनल मेड म्हणून काम करेल. या बया बया बया, पर्सनल मेड? हो, आजपासून फक्त तू आमच्या दोघींसाठी काम करायची, म्हणजे माझ्या आणि सिमरनसाठी. आमच्या बेडरूम मधलं फर्निचर क्लीन करायचं, आमचे कपडे धुवायचे, आमची भांडी घासायची, फक्त आमची कामं करायची. चालेल ना? पण पगार फुल पाहिजे. नाही म्हणजे दोघांचंच काम म्हटलं दोघांचाच पगार नाही, पगार मात्र मला फुल पाहिजे. चालतंय? अगं देऊ. आऊ मग चालतंय की मला काय, कुणाचं बी काम द्या, हाफ काम तर हाफ काम चालतंय. हे अनन्या, तुलाही जर पर्सनल मेड ठेवायची असेल तर ठेवा, तुला तुझ्या घरी सवय नसेल ना. हा नाही, आमच्याकडे असं काही नव्हतं पर्सनल मेड वगैरे. आणि तसे हिने तुमची कामं केल्यावर फारशी कामं उरणारच नाहीत, मग तशी वरची कामं मी करून घेईन, काही हरकत नाही. ओके. वय वय, असं मला पण एवढा वेळ मिळणारच नाही म्हणा तवा. मॅडम चला झाडूया. हा, आपलं झाडू द्या, खोली झाडायची आहे ना. चला. कठीण. बरं आई, नारळाच्या वड्या करूया. तसे खूप नारळ उरलाय, अथर्वला आवडतात ना. करायला काहीच हरकत नाही, पण नारळाच्या वड्या करायच्या म्हणजे जास्त वेळ तिथे गॅस जवळ उभं राहायला लागेल आणि माझा पाय दुखेल. नाही आत्ता जमणार मला. मी करते, मला येतात, खूप छान येतात. मला जयाने शिकवले, मी केल्या होत्या. अहो तुम्हाला माहितीये माझी आणि अथर्वची पहिली भेट नारळवाले. मी कणिक मळायला घेते. ऐक ऐक ऐक, ती दुसरी कढई घ्यायला लागेल, जाड कढई येते. मी येते दाखवते. बघतेस सिमरन, सासू सुनेचं किती पटतंय ते. आज काय तर म्हणे नारळाच्या वड्या करणार एकत्र. नाही बाबा. अहो नाही, अजिबात कठीण नाही बघा. मला लई आवडतात वड्या. मग तुझ्या घरी जा, कर आणि खा. तू रूम झाडत होतीस ना, बाहेर कशी काय आलीस? होय, जरा मोबाईल घ्यायला आले. काय गाणी ऐकताय तर काम जरा पटकन होतंय म्हणून. काकीजी तुझी ग्रेट गाणी. हो हो, काय करतेस? अरे पर्सनल मेड आहे ना. मला ना सेलिब्रिटी असण्याची फिलिंग येते. ते सेलिब्रिटीज ते कसे पर्सनल बॉय पर्सनल मेकअप आले असतात, अशी ही पर्सनल मेड. बडा मजा आहे का? वेडी आहेस तू, वेडी. अगं अरुला राबायची सवय, राबू दे तिला. आपण आराम करायचा, सगळं काम करून घ्यायचं.